This is the first panel discussion of the day, and the topic is management, networking, and brand building. So this is for the benefit of all. What we're trying to do is here, rather than getting them each speak for a few minutes, which has already happened, a process like that has already happened. So what we'll try to do is, I'll just throw in a few questions, and I'm sure they'll be able to field these ones and explain more. But I request both of you, Uttara will join us in a while. तर मी तुम्हाला फक्त एक छोटीशी विनंती करेन की मी प्रश्न थोडासा विचारेन पण तुम्ही उत्तर मात्र तुमच्या अनुभवाच्या आधारावर एक जेवढं शेअर करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करा. सो मे आय इंट्रोड्यूस रोहित साने. 2006 मध्ये स्थापित माधवबाग ही एक अद्वितीय वैद्यकीय संस्था आहे जी भारतातील हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब आणि लठ्ठपणामुळे होणाऱ्या आजारांचं ओझं कमी करण्याचा प्रयत्न करते. तसंच पारंपरिक उपचारांसह तंत्रज्ञानाचं संयोजन करण्याचा विशिष्ट एक दृष्टिकोनही आहे. And as they say, I just checked it on their website. As they say, the core value is, and I quote, "We aim to achieve ultimate healthcare excellence by being the best cardiac care organization in India." And this sentiment is echoed in their motto, "Whatever it takes." Our mission is to rid the society of heart disease through well-researched innovative therapies based on Ayurveda and modern methods, extensive research and public education, unquote. So thank you very much. Welcome to the program. आनंद राठी यांच्याबद्दल सांगायचं तर मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून वाणिज्य शाखेची पदवी घेतली. MDIS सिंगापूर इथून व्यवसाय प्रशासनात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं आणि एम्पायर स्पाइसेस अँड फूड्स लिमिटेडचे डायरेक्टर आहेत, ज्याला आपण रामबंधू या ब्रँडने ओळखतो. उत्तर थोड्याच वेळात येईल, पण उत्तराची ओळख मी करून देते, खरं गरज नाहीये, पण तरी सुद्धा ॲज अ पार्ट ऑफ फॉर्मॅलिटी. उत्तरामोने गेली 30 वर्ष आकाशवाणी, दूरदर्शन आणि अनेक प्रतिष्ठित कार्यक्रमांचं सूत्रसंचालन करत आहेत. तसंच महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, सामना, सकाळ अशा वर्तमानपत्रातून त्यांनी लिखाणही केलेलं आहे. कृतार्थ, आय रिमेंबर, छंद माझा वेगळा आणि माझे जीवन गाणे या 4 पुस्तकांचं लेखनही त्यांनी केलेलं आहे. सो उत्तर इज हिअर. अमेय क्रिएशन्स या रेडिओ एजन्सी माध्यमातून सतत रेडिओवर कार्यक्रमांची निर्मिती केली. मिती एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून सुवर्ण मराठी या 2 अंकी सांगीतिकेची निर्मिती केली. आणि जसं मी मगाशी म्हणाले होते की आता ती व्यावसायिक क्षेत्राशी जोडली गेलेली आहे, दृढ झालेली आहे. जोडली गेलेली पहिल्यापासून होती, पण दृढ झाला आहे संबंध. 11 वर्ष रचना संसद स्कूल ऑफ म्युझिकच्या प्राचार्यही होत्या आणि तसंच कलाविष्कार नावाने स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्टच्या संस्थापक आणि संचालिकाही आहेत. दादरचा सांस्कृतिक वारसा जपता यावा यासाठी दादर सांस्कृतिक मंचाची स्थापना त्यांनी केली आणि त्याच्या अध्यक्षा म्हणूनही त्या कार्यरत आहेत. सो दिस इज आवर पॅनल फॉर द डे, द फर्स्ट पॅनल ऑफ द डे. माधवबागचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर रोहित साने, आपल्याला मी प्रश्न विचारू इच्छिते. आपल्यापासून सुरुवात करूया, सिन्स यू आर राईट नेक्स्ट टू मी. व्यवसाय वृद्धीसाठी एक उत्तम व्यवस्थापन करणं, एक मॅनेजमेंट करणं किती महत्त्वाचं असतं आणि व्यवसाय सुरळीत चालण्यासाठी ह्याचा किती फायदा होतो? माझ्या अनुसार व्यवसाय जर म्हटला तर मॅनेजमेंट आणि व्यवसाय हे 2 गोष्टी हँड इन हँडच जातात. देयर इज नो डिफरन्स इन बिटवीन बोथ ऑफ दीज वर्ड्स अकॉर्डिंग टू मी. कारण का जर मला कुठल्याही प्रकारचा बिझनेस, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा आहे, ते एक उत्तम मॅनेजमेंट शिवाय ते घडूच शकत नाही. कारण का माझ्यानुसार 3 वेगवेगळे स्ट्रीम्स असतात. सर्वात पहिलं म्हणजे मी एक पगारी माणूस असू शकतो, मी एक एम्प्लॉईड पर्सन असू शकतो, मी एक प्रोफेशनल असू शकतो किंवा मी व्यावसायिक असू शकतो. ॲज अ पगारी माणूस मी स्वतःच्या बाबतीत विचार करत असतो की माझ्या बाबतीत 100% मला माझा पगार मिळाला बस झाला, आता कंपनी कुठे काही करो मला काही घेणं देणं नाही. दिस इज हाऊ अ पगारी मॅन थिंक्स अबाउट द ॲटिट्यूड ऑफ अ सॅलरीड पर्सन. अँड सेल्फ एम्प्लॉईड पर्सन ऑर एल्स अ प्रोफेशनल पर्सन thinks about himself for about 80% and 20% of those people whom he's providing those services. While तिसरी जी व्यक्ती असते ती असते एक एंटरप्रेन्युअर or else a businessman who thinks 100% about the person whom the service is supposed to be supplied to. So आपण जर टोटल आपण गॅमेट बघितलं आपल्या विश्वातलं, हे 3च प्रकारच्या लोकांची ॲटिट्यूड असू शकते कुठल्याही प्रकारच्या कर्मामध्ये. तर एक असेल सॅलरीड, एक असेल प्रोफेशनल, एक असेल व्यावसायिक. तर व्यावसायिक ही जी गोष्ट आहे ही जोपर्यंत आपण व्यवसाय करतोय तोपर्यंत आपल्याला मॅनेजमेंटच्या बाबतीत विचारच करावा लागणार, सिस्टीम्सच्या बाबतीत विचार करावा लागणार. कारण का जर आपण सिस्टीम्सचा विचार नाही केला तर वी विल हॅव टू गेट एन्टँगल्ड इन टू दॅट वर्क फॉर होल लाईफ आणि वी विल नॉट बी एबल टू स्प्रेड आवर होल सर्व्हिसेस टू अ डिफरंट लेवल दॅट वी आर डुईंग ॲज अ प्रोफेशनल. सो माझ्या मते व्यावसायिक आणि सिस्टीम्स और एक प्रकारचं मॅनेजमेंट, इट गोज हँड इन हँड. देर कॅन नॉट बी एनिथिंग अदर दॅन दॅट.
ओके, दॅट्स गुड. आता सिस्टीम्स सेट करण्यामागे काय विचार असायला पाहिजे? कारण प्रत्येक व्यवसायासाठी एक वेगळी सिस्टीम लागते. तर ॲज अ व्यावसायिक मॅनेजमेंट करत असताना किंवा ते सिस्टीम सेट करत असताना बेसिक कॉन्सेप्ट किंवा बेसिक विचार काय असला पाहिजे? ओके, म्हणजे माझ्या अनुसार सिस्टीम सेट करण्यासाठी आधी आपण जे करतोय ते क्रिस्टल क्लिअर असायला पाहिजे आपल्या समोर की आपण काय करतोय. जसे दाभोळकर साहेब म्हणाले की आपण कोणासाठी करतोय हे सुद्धा खूप क्लिअर पाहिजे. ॲज वेल एखादी सिस्टीम जेव्हा आपण लिहून काढतो, जेव्हा आपण इम्प्लिमेंट करायची वाट बघत असतो, तेव्हा ती सिस्टीम लिहून काढताना एवढी क्रिस्टल क्लिअर पाहिजे की ती सिस्टीम एखाद्या मी साध्या दुसरीतल्या मुलाला जरी मी वाचायला दिली तरी त्याला ती समजून तो करू शकला पाहिजे. ही जर एवढी ट्रान्सपरंट क्रिस्टल क्लिअर सिस्टीम जर आपण लिहून काढलेली असेल तर ती इम्प्लिमेंट करायला सोपी जाऊ शकते, मग कोणालाही येऊ शकते. जसं फॉर एक्झाम्पल आज माधवबागमध्ये जर आपण बघितलं तर पंचकर्म थेरपिस्ट ही जी एक प्रकारची आपली जी पूर्ण हायरार्कीमध्ये सर्वात लोएस्ट स्टाफ आहे, त्यांना आपण जे एकदा शिकवलेलं असतो की हार्ट पेशंटला कसं ट्रीट करायचं आहे, ती सिस्टीम जशी त्यांना लिहून दिलेली असते तशी ते करतात. त्याच्यामुळे आज 300 पेक्षा जास्त सेंटर्समध्ये सुद्धा, ॲज वेल कर्नाटकमध्ये सुद्धा असलेल्या लोकांना सुद्धा किंवा कोपऱ्यामध्ये असलेल्या लोकांना सुद्धा ते करायला सोपं पडतं. सो दिस वुड बी अ क्लासिकल थिंग की एक हायरार्की जेव्हा आपण सेट करतो त्या हायरार्कीमधनं त्या गोष्टी खालपर्यंत बरोबर ड्रिप डाऊन होणे आणि ते होत असताना कुठेही गळती होऊ नये ह्याच्यासाठी मॅक्सिमम आपण ताकद लावली पाहिजे सिस्टम्स बनवताना. सो मेरे हिसाब से इफ सिस्टम्स आर टू बी डिझाइन, दे आर टू बी डिझाइन्ड व्हेरी ट्रान्सपरंट, व्हेरी क्रिस्टल क्लिअर. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्टी असे असले पाहिजे त्या सिस्टीममध्ये की जिथे ज्याने सिस्टीम बनवली आहे त्याचा उपयोग कुठेही त्या सिस्टीममध्ये झाला नाही तरी ती सिस्टीम पूर्णपणे 100% चालली पाहिजे. हे सर्वात इम्पॉर्टंट. मला वाटतं हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ट्रान्सपरन्सी बरोबर सायंटिफिक मॅनेजमेंट जी म्हणतात की तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणालाही ते कळलं पाहिजे आणि दे शुड बी एबल टू फॉलो. जसं मला कधी कधी वाटतं लायब्ररीमध्ये केवळ पुस्तकांचा एक गठ्ठा ठेवला तर काही फायदा नाही आहे, पण ती पुस्तकं एका ठराविक ऑर्डरमध्ये अरेंज केली तर ती कोणीही ॲक्सेस करू शकतं. इट्स समथिंग लाईक दॅट. आय थिंक दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. हॅलो. नाही, एक गोष्ट मला इथे आवर्जून सांगायची आहे, कारण माधवबाग बरोबर मी अनेक वर्ष काम करते. आत्ताही मी पटकन म्हटलं की माधवबाग बरोबर काम करते, मी असं नाही म्हटलं की डॉक्टर रोहित सानेन बरोबर काम करते. बट नॅचरली माझ्या तोंडून येतं, कारण माधवबागची ही शिस्त आहे आणि ती आपोआप लागते. म्हणजे ही सिस्टीम करणाऱ्याची किमया आहे असं मला नेहमी वाटतं आणि म्हणून मला डॉक्टर रोहित सानेंना नेहमी एक हॅट्स ऑफ म्हणावं असं वाटतं, कारण आज 450 पेक्षा जास्त डॉक्टर्स माधवबागमध्ये काम करतात, पण सगळे डॉक्टर्स रोहित सानेंसारखंच बोलतात. म्हणजे ती विचारधारा घेऊन पुढे जाणं. आज आपण त्यांना इथे कॉन्क्लेव्हमध्ये का बोलावलंय? आज ते हेल्थ इंडस्ट्रीमध्ये काम करतायत, पण त्यांनी जी सिस्टीम तयार केली आहे, जे पेनिट्रेट केलंय खालच्यापर्यंत, ते इतकं उत्तम आहे की हे बट नॅचरल होतं आणि ते त्यांचं यश आहे असं मला वाटतं. नक्कीच. आणि जसं उत्तर आता म्हणाली की ते डॉक्टर रोहित साने म्हणून नाही तर माधवबाग, तो हा एक ब्रँड बिल्डिंगचा जो कॉन्सेप्ट आहे त्याच्याबद्दल आनंद राठी मी तुम्हाला विचारू इच्छिते की रामबंधू हा एक आता ब्रँड झाला आहे, ठीक आहे. ॲक्च्युअली इंडस्ट्री द नेम इज अ लिटल डिफरंट. तर ब्रँड बिल्डिंगसाठी खूप गोष्टी कराव्या लागतात हां, आणि सुरुवात व्यवसायाची होत असताना ही पद्धत बदलत जाते, आपण खूप काम करतो, व्यवसाय वाढवतो. तर ब्रँडिंगची पद्धत आणि बदलत्या काळामध्ये त्याच्यावर काही वेगळ्या पद्धती आणाव्या लागतात त्याच्यासाठी का, याबद्दल जरा सांगा. फर्स्ट ऑफ ऑल तर मी मिती ग्रुप आय वुड लाईक टू congratulate all of you guys for pulling up this wonderful event. Congratulations to all the participants, कारण तुम्ही लोक या अशा कॉन्क्लेव्हला आलाय. आय थिंक सो तो टॉपिक मला आणि रोहितला आम्हाला जो मिळाला इट्स व्हेरी इंटरेस्टिंग, वेअर वी हॅव टू टॉक अबाउट मॅनेजमेंट, नेटवर्किंग अँड ब्रँडिंग. मला वाटतं एका कोणत्याही बिझनेसला ज्याही कोणत्याही स्टेजमध्ये आपण असतो या सगळ्या गोष्टीची आहे ना गरज लागते. म्हणजे इवन इफ यू आर समवन हू इज गोइंग टू स्टार्ट अ बिझनेस, समवन हू इज ग्रोन द बिझनेस, or someone who is growing your business. Branding हा जो प्रश्न तुम्ही मला विचारला related to branding, I feel branding ला there are two parts. One is a brand which you want for your consumer, आणि one I feel का what is known as internal branding. जो पहिला विषय जो management related रोहितने खूप छान पद्धतीने बोललाय. I think so internal brand maintain करणे equally important आहे. तर I would like to talk about both the parts. I mean when we say internal brand,
तर एक आपण आपल्या कंपनीचा कल्चर कसा डेव्हलप करतो, आपण कशा पद्धतीने काम करतो, आपण आपल्या एम्प्लॉईजला कशा पद्धतीने ट्रीट करतो, आपण कशा पद्धतीने ना आपला बिझनेस मॅनेज करतो, कशा पद्धतीने सिस्टम सेट करतो, या सगळ्यामुळे तुमचं नाव मार्केटमध्ये, तुमच्या बरोबर जे बिझनेसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली जे स्टेक होल्डर्स असतात त्यांच्या तुमचं नाव चांगलं होतं. टुडे इफ यू आर एबल टू गिव्ह युअर पेमेंट्स ऑन टाइम, द सप्लायर्स आर हॅपी का बाबा हां ही ब्रँड चांगली आहे कारण हे आम्हाला वेळेवर पेमेंट देतात. टुडे इफ यू आर पर्चेसिंग अ गुड क्वालिटी रॉ मटेरियल, ही ब्रँड चांगली आहे, हे चांगलंच मटेरियल वापरतात. टुडे इफ यू आर एबल टू अंडरस्टँड का एक एम्प्लॉईचे काय चॅलेंजेस आहे, अँड देर आर मेनी चॅलेंजेस. आय एम शुअर काय ना तुम्ही भरपूर लोक आहे ना कंपनी चालवती असाल किंवा यू नो काय ना वेळोवेळी त्यांचे रिक्वायरमेंट्स असतात, प्रॉब्लेम्स वेगळे असतात. तर वन नीड टू बी व्हेरी अंडरस्टँडिंग इन दिस काइंड ऑफ सिच्युएशन्स अँड बिहेव इन अ वे बाय विच यू आर नॉट इवन पार्शल, बट ॲट द सेम टाइम तुम्ही तुमच्या एम्प्लॉईजची काळजी कशा पद्धतीने घेतात. सेम विकतानाही आहे ना खूप ठिकाणी आहे ना कुठे कुठे काय लोक वेगवेगळ्या चुकीच्या वेमधनंही आहे ना गोष्ट करतात. तर तुम्ही कशा पद्धतीने एव्हरी गोष्ट डेलिगेट करतात, दॅट डिफाईन्स युअर इंटरनल ब्रँड. अँड that is one thing which is very important, which one needs to take care at every stage of business. आता जसं जसं वेळ बदलतो तर इट इज इम्पॉर्टंट काय ना, एकदा तर पहिले मला जे वाटतं का आजच्या तारखेला कोणताही म्हणजे प्रोडक्ट असतो, म्हणजे ही कॉन्फरन्सही आहे ना माझ्या मते मिती एंटरटेनमेंटचा प्रोडक्ट आहे. इफ द प्रोडक्ट इज गुड देन डेफिनेटली यू विल गेट रिझल्ट्स इज व्हॉट आय फील. आणि ते रिझल्ट चांगले येण्यासाठी ब्रँडिंगची खूप गरज असते. आता ब्रँडिंग कशा पद्धतीने केली पाहिजे, जसं वेळ बदल काळजी घेतली पाहिजे, इज अ व्हेरी सब्जेक्टिव्ह थिंग. ब्रँडिंग इज नॉट नेसेसरीली काय ना तुम्ही किती पैसे खर्चतात. ब्रँडिंग इज का तुम्ही ना कशा पद्धतीने एखादी ऍक्टिव्हिटी कंडक्ट करतात. आज ह्या जो इतका छान इव्हेंट घेतलाय, दे गॉट पीपल लाईक माटा हू इज सपोर्टिंग दिस इव्हेंट. गडकरी सरांचा इतका छान आहे ना सपोर्ट होता, दे हॅड गिव्हन अ लाईव्ह बाईट फॉर दिस इव्हेंट. सो दीज आर ऑल पार्ट ऑफ ब्रँडिंग इज व्हॉट आय वुड से. जेव्हा आपणही आपल्या बिझनेससाठी ब्रँडिंगचा विचार करतोय तर यू वांट टू आस्क समथिंग सर? Okay. All right. In fact, you are doing a easier work for me. I mean, so I would also prefer that. I hope English will be comfortable for everyone. Yes. So I was saying that in branding, you know, I mean, one, as I first spoke, is about the internal branding, and second is when we talk about the external branding, we don't only need to think about what medium we need to choose, how much we need to spend. It is important that whatever actions we do as an organization, it reflects on your company and it makes your company and your brand stronger. When you plan branding in the changing time, it is important that one, we need to understand that what is our long-term vision and how much we can afford to spend on it. You know, sometimes when we decided, I mean, today maybe when we took Madhuri Dixit as a brand ambassador, it was a very bold step for us that, you know, it's way too early for a regional brand to take a national and international face and try to make sure that you are able to, you know, reach a wider audience. But we said that no, we want to do it. It's a little bit of gamble which we took, and we said that with this, now we will make sure that we will increase our distribution network. We will make sure that we will reach to the right audience. We will reach to the wider audience. So sometimes I feel that it's a call of the expenses related to branding is a call which a brand needs to take depending on their capability and the kind of plans they have for the future. Correct. So I think it is all about product honesty and at the same time taking the product to a larger set of people as well. Yes, I mean, as I said, that product is now something which has become a very basic thing. Correct. Having a good product is the most important thing. After having good product, how well you are able to, you know, talk about that product to multiple people and make sure that, you know, lot many people benefit from it is what we as a brand need to make sure. Correct. That's absolutely right. Thank you very much for that answer. उत्तरा, तुझ्याकडे वळते आता. कारण आपण मॅनेजमेंट बद्दल बोललो, थोडंसं ब्रँड बिल्डिंग बद्दल बोललो, आता नेटवर्किंग बद्दल थोडंसं बोलूया की नेटवर्किंग उद्योजकांना, व्यावसायिकांना नेटवर्किंग ची गरज असते, पण त्यामध्ये वृद्धी कशी होऊ शकेल आणि हे कसं व्यवस्थितपणे आपण लोकांपर्यंत न्यावं. येस, खरं तर मला असं वाटतं की हा पुन्हा एकदा प्रत्येकाच्या व्यवसायाच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे. मुळात नेटवर्किंग एरवी जेव्हा म्हटलं जातं वेगवेगळ्या बिझनेस प्लॅटफॉर्म्समधनं की तुम्ही जा, भेटा, कार्ड द्या, एक्सचेंज करा, हे रुटीनमध्ये इतकी वर्ष होत राहिलं.
पण मला असं वाटतं की म्हणजे मी पुन्हा एकदा माझ्या विषयाचं एक उदाहरण देऊ इच्छिते की जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा ऑल इंडिया रेडिओ आणि दूरदर्शनच्या निवेदनापासून सुरुवात केली. 92 साली पहिला सुंदर माझं घरचा कार्यक्रम मी जेव्हा केला आणि त्याचं अँकरिंग केलं, किंवा ऑल इंडिया रेडिओला जेव्हा मी पहिल्यांदा अनाउन्सर म्हणून सुरुवात केली, त्याच वेळेला मी महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, सामना, सकाळ या सगळ्या वर्तमानपत्रातनं लिहायला सुरुवात केली होती. सो जसं आपला व्यवसाय जो आहे, आपल्या व्यवसायाला कनेक्टिंग गोष्टी आपण कशा केल्या पाहिजेत, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय मला असं वाटतं की नेटवर्किंगमधला आहे. जेव्हा मी निवेदन करते तेव्हा निवेदन आणि लेखन हे एकमेकांना पूरक आहे आणि म्हणून मी आकाशवाणी, दूरदर्शन ही माध्यमं निवडली. त्या माध्यमांमध्ये काम करता करता मी त्याच्याशीच रिलेटेड माध्यम कोणतं तर वर्तमानपत्र. म्हणजे लेखन आणि निवेदन हा जर मी माझा मोटो ठरवलाय, माझं ध्येय ठरवलंय, तर मग त्या अनुषंगाने मी आकाशवाणी, दूरदर्शन, तिथे कलाकारांच्या मुलाखती, तिथे मी त्यांना भेटत गेले, आशा भोसलेंना भेटले, मग लताबाईंना भेटले, मग अशा सगळ्या कलाकारांना भेटत गेले. सो हे नेटवर्किंग माझं जे होतं ते मी व्यक्तीने जोडत गेले. आता हे करत असतानाच याचं व्यवसायाकडे रूपांतर जेव्हा होत होतं तेव्हा असं लक्षात आलं, लोकसत्तेसाठी काही मुलाखती घेत असताना लोकसत्ताने मला विचारलं की आमच्यासाठी काही कार्यक्रम ऑर्गनाईज करणार का. मी म्हटलं हरकत नाही. इथे सुरुवात झाली इव्हेंट मॅनेजमेंटची. म्हणजे जेव्हा तुम्ही एक कार्यक्रमाचं मी निवेदन करत होते तेव्हा 4 व्यक्तींना बोलवत होते, त्या कलाकारांना मी बोलवत होते, त्यांना एकत्र करत होते. मग हे करत असताना लक्षात आलं की अरे हा एक उत्तम इव्हेंट होऊ शकतो. मग इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये काय काय लागणार आहे मला, तर मला कलाकार लागणार आहेत, मला सेटअप करावा लागणार आहे, मला स्टेज डेकोर करायला लागणार आहे, मला व्हॉलेंटियर्स लागणार आहेत. हे सगळं मी जोडत गेले आणि ते जोडत असताना वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळ्या गोष्टी यांच्याशी नेटवर्किंग माझं वाढवलं. आता नेटवर्किंग असंच नाही वाढत, म्हणजे उद्योजकांना सुद्धा हाच, म्हणजे कोणत्याही क्षेत्रात तुम्ही असा, एक उदाहरण म्हणून मी माझं दिलं, पण तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल तरी माणसाने माणूस जोडला जातो आणि त्या माणसानीच तर इंडस्ट्री बनत असते. म्हणजे अगेन बॉटम ऑफ द लाईन मगाशी मी जे म्हटलं की पहिली माणसात गुंतवणूक करा, माणसात गुंतवणूक केली की आपोआप ती उद्योगात होते आणि उद्योगात झाल्यानंतर ते नेटवर्किंग आपोआप जमा होतं आणि मग या नेटवर्किंगचा नक्कीच फायदा होतो प्रत्येक उद्योगाला आणि ते प्रत्येक उद्योजकांनी करायलाच हवं. अशा प्रकारच्या कॉन्क्लेव्हमध्ये अर्थात सहभागी व्हायला हवं, जिथे आपल्याला अनेक आपल्यासारखे उद्योजक भेटतायत, एकमेकांशी आपल्या आयडिया शेअर करायला हव्यात. आणि या अनुषंगाने मी इथेच आणखी एक गोष्ट सांगू इच्छिते. जसं दरवर्षी आम्ही मिती क्रिएशनचा वर्धापन दिन हा गगनाला पंख नवे पुरस्कार या पुरस्काराने करतो. वर्षभर आम्ही अनेक सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो, पण वर्षातली ती एक कमिटमेंट आमची दिव्यांग व्यक्तींसाठी असते. गेली 8 वर्ष आम्ही हे पुरस्कार करतोय आणि ते पुरस्कार करताना केवळ तेवढ्यापुरतं थांबलो नाही आम्ही, तर ज्या ज्या दिव्यांग व्यक्ती आणि दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या संस्था आहेत त्यांना आम्ही ऑनलाईन आणलं आणि त्यांचं काम लोकांपर्यंत नेलं. अगेन नेटवर्किंगचा हा पण एक मुद्दा आहे. मग हे करत असताना आज आम्ही कॉन्क्लेव्ह करून थांबणार आहोत का, तर नाही. ह्याच्या पुढे सुद्धा एक विचार आहे. आणि एखाद्या क्षेत्रात आपण जर एक काम करतोय, एक पाऊल टाकलंय, तर त्यातल्या पुढच्या 10 पायऱ्या या देखील आपल्याला चढायला हव्यात, तर उत्तम नेटवर्किंग होऊ शकतं. आज इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना मला एक सांगायचंय की आज मिती एंटरटेनमेंट पुढच्या वर्षासाठी एक चांगली संधी आपल्या सगळ्यांसाठी देत आहे. आम्ही असा एक विचार केलाय, जसं मी मगाशी म्हटलं की अनेक मोठे उद्योजक आहेत आणि नवीन उद्योजक आहेत. मी छोटे उद्योजक म्हणणार नाही, कारण कुणी मोठा किंवा कुणी छोटा असा नसतो. काही नवीन असतात, काही तयार झालेले असतात आणि काही तयार होऊन पुढे गेलेले असतात. सो यांच्यातला ब्रिज बांधण्यासाठी आपण असं करणार आहोत की पुढचं वर्षभर आपण एक अशा प्रकारे मेंटॉरशिप करणार आहोत की महिन्याला 2 सेशन्स आपण ऑनलाईन, अर्थात ऑनलाईन एवढ्यासाठी करतोय. आणि आज उस्मानाबाद, पुणे वगैरे इथून सुद्धा माणसं आलेली आहेत, लांबून लांबून मंडळी आलेली आहेत. सो तुमच्या सगळ्यांसाठी नेटवर्किंग उत्तम व्हावं याला आम्ही एक छोटा प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पूर्ण वर्षभर आपण महिन्याचे 2 सेशन्स, सो 12 दुणे 24 सेशन्स ही वर्षाची होणार आहेत, जिथे तुम्हाला 24 मोठ्या उद्योजकांना 1-on-1 भेटायची संधी मिळणार आहे, अर्थात ऑनलाईन.
कारण तुम्ही कुठल्याही ठिकाणी असाल, कुठल्याही प्रांतात असाल तरी तुम्ही जोडले जाऊ शकता. तुमचा व्यवसाय आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुमच्या व्यवसायातल्या तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकाल. त्यांची उत्तरं तुम्हाला मिळतील, त्यांचा गायडन्स तुम्हाला मिळेल. आणि या सगळ्यासाठी पूर्ण वर्षभरासाठी आज आपण या कॉन्क्लेव्हला आलोय. आपण याचं कोणतंही शुल्क आपण घेतलेलं नाही, कारण सगळ्या उद्योजकांना इथे संधी मिळावी. ऑफकोर्स थँक्स टू स्पॉन्सर्स, कारण त्यांच्यामुळे आपण हे करू शकलोय. पण ही जी वर्षभराची ऍक्टिव्हिटी आहे त्याच्यासाठी मात्र आपण एक छोटंसं शुल्क घेणार आहोत. संपूर्ण वर्षासाठी ₹5,000 असं आपण म्हणतोय, ज्याच्यात आपण ही संपूर्ण मेंटॉरशिप करणार आहोत. ऑफकोर्स जाताना बाहेर किंवा आपल्या मधल्या वेळामध्ये लंच आवरमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन काउंटरवर पण आपण त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता, किंवा नंतरही मिती ग्रुपच्या फोनवर देखील आपण हे मेंटॉरशिपसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. सो हा एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आपल्याला एकमेकांशी जोडायचं काम करायचंय. 2 उद्योग जोडले पाहिजेत, 2 उद्योजक जोडले पाहिजेत आणि त्यातून महाराष्ट्र अधिक उद्योगामध्ये डेव्हलप होईल अशी नक्की मला खात्री वाटते. नक्कीच. उत्तराच्या ह्या बोलण्यातून ना मी हिला बऱ्याच वर्षांपासून ओळखते. मला वाटतं अजून एक उत्तर मला सांगावंसं वाटतं ह्यामध्ये की तू ज्या व्यवसाय किंवा ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेस आणि इतरांसाठी स्वतःचा एक डेटाबेस बनवणं पण खूप महत्त्वाचं असतं. की आज तुम्ही एखाद्याला भेटलात, हॅलो म्हणलात, कार्ड घेतला आणि विसरलात, असं नाही होऊ शकत. ते यू हॅव टू बिल्ड अप ऑन दॅट डेटाबेस. सतत परत जाऊन कॉन्टॅक्ट करावा लागतो आणि हे नेटवर्किंगच्या दृष्टीने मला वाटतं खूप महत्त्वाचं असतं. सो डॉक्टर रोहित साने, आता पुन्हा तुमच्याकडे वळते मी की माधवबागमध्ये आज 400हूनही अधिक डॉक्टरांचं व्यवस्थापन आहे. एक ठराविक विचार आपल्या पुढे आहेत. तर त्याच्यासाठी काही ट्रेनिंग असेल, कारण तुम्ही जसं म्हणाले एक सिस्टीम्स तुम्ही सेट केलेत, पण लोकांनी कसं करावं ह्याचं एक ट्रेनिंग असेल. तर ते ट्रेनिंग कसं करता आणि त्याचा फायदा कसा होऊ शकतो तुमच्या व्यवसायासाठी? माझ्या अनुसार मी आत्तापर्यंत बघितले तर मॅनेजमेंटमधली सर्वात टफेस्ट गोष्ट जी आहे दॅट इज ट्रेनिंग. ओके. सो वी हॅव टू कंटिन्युअसली कीप ऑन ट्रेनिंग दोज पीपल. कारण का मी जेव्हा म्हणजे माधवबागमध्येच नाही पण मी कॉलेजेसमध्ये सुद्धा जेव्हा शिकवायला जातो तेव्हा जेव्हा मी मुलांना शिकवतो तेव्हा मला असं वाटतं त्यांच्या चेहऱ्यावरनं की बरेच लोक शिकतायत. पण आफ्टर सम टाइम वेन दे गो बॅक अँड वेन वी मीट अप द नेक्स्ट टाइम वी अंडरस्टँड दॅट दे आर कम्प्लीट क्लीन स्लेट आहे आणि आतमध्ये काहीच घुसलेलं नव्हतं हे लास्टला कळून आलेलं असतं. बऱ्याच वेळेस आम्ही जेव्हा लेक्चर्स घेत असतो तेव्हा आम्हाला असं वाटत असतं की आम्ही पेशंट्सना ट्रेन करतोय हाऊ टू लिव्ह युअर गुड लाईफस्टाईल. नंतर काही लोक असतात जी थोडेसे झोप आलेली असते त्यांना आणि नेमके ट्रेनिंग झाल्यानंतर तेच लोक म्हणतात खूप छान शिकवलं करून. सो there are n number of things that we need to understand. Training is the most difficult thing and a thing which needs to be continuously done, consistently आपल्याला करत राहायला लागतं. कारण का it is all about training. Whether it's your customer, whether it's your consumer, whether it's your team members, whether it's your superior, inferior, कोणी असलं तरी everything is all about training. If at all, when we communicate something to somebody, the most important part is going to be the training part into it. की मी स्वतःला कसं ट्रेन करतो समोरच्याशी बोलायला, मी समोरच्याला कसं ट्रेन करतो माझं ऐका. Everything is going to be about training and without training nothing can happen. If at all we think about training की आम्ही कसं करायचा प्रयत्न करतो, बऱ्याच मागच्या 16 वर्षांपासून बरेच प्रयत्न करून करून एका लेवलला आलेलो आहोत. आणि आय एम शुअर दॅट दिस इज नॉट ऑल दॅट वी हॅव लर्न. आय थिंक वी हॅव नॉट इवन लर्न 1% ऑफ द होल ट्रेनिंग दॅट वी शुड हॅव लर्न. बट आय एम शुअर दॅट इन द कमिंग 100-200 years वी आर गोइंग टू लर्न मच मोर अबाउट ट्रेनिंग. पण सांगायची थोडक्यात गोष्ट अशी की ट्रेनिंग ही अशी एक गोष्ट आहे की ईच बसलेली व्यक्ती ही आत्ता वेगळ्या माइंडसेटमध्ये आहे. काही लोकांना शब्दातून कळतं, काही लोकांना मराठी, काही लोकांना हिंदी कळतं. Still we continue to speak in Marathi and people over here don't understand Marathi. They would not understand what we say. Some people are in a different mindset. We speak something different. People have come in to learn or understand something different. There are n number of variations that happen. So a trainer has to be very clear about who is the audience in front of us. आपण आता काय शिकवायला आलेलो आहोत ते खूप क्रिस्टल क्लिअर पाहिजे. If at all that is not so, the training goes in vain.
And one session of training, the trainer has invested a lot, the trainee has invested a lot, the efforts, the total खर्च जो काही झालेला असतो खूप जास्त होत असतो. Maximum, if at all anybody wants to grow up the turnover, anybody wants to grow up the whole revenue, business वाढवायचा असेल तर एकच शास्त्र आहे त्याच्या मागचं, and that is training. If at all, आम्ही नॉर्मली असं पकडतो की consumer is the patient, while customer is our doctor. जर आमच्या डॉक्टरने छान आमच्या पेशंटला समजवलं की हा रोग कसा होतो, हाऊ टू गेट आउट ऑफ इट, द डॉक्टर इज द मोस्ट इम्पॉर्टंट की प्लेयर हू इज आवर कस्टमर अँड द पेशंट इज आवर कंझ्युमर. If at all you train the customer well to train the consumer well, the things are going to go well. But if at all there is some problem in the customer, the consumer will leave you. जसं फॉर एक्झाम्पल इन केस ऑफ राठी साहेबांच्या बाबतीत, एक त्यांचा डिस्ट्रीब्युटर असेल, एक त्यांचा रिटेलर असेल जो त्यांचा कस्टमर असेल, आणि कन्झ्युमर असतील जी लोक त्यांच्याकडनं ते मसाले घेणार आहेत. जर त्या रिटेलरनी बरोबर त्या कन्झ्युमरला ट्रेन केलं नाही की ह्याच्याने हे कशाला घ्यावं आणि ह्याच्याने तुमचं जेवण किती सुंदर बनणार आहे, then the business will go off. So it is all about training. When we get into any kind of business, the first thing that we should be very clear about, that how are we going to train our customers and how are we going to train our consumers. If at all that is very clear, business is going to be going very well. Great. Anand, I want to ask you one question. This is regarding risk management. Your products are perishable products. They have a shelf life. And now you also have to reach to a larger number of people. So there is a certain sense of risk that some products may sell more as compared to the others, some products may sell lesser, and some may remain on the shelf for a longer life. So how do you deal with this risk management aspect? FMCG as an industry faces this challenge regularly, I feel. It's very normal where, it's not possible for any organization to have all its products selling very good or selling in a standard way. We really need to ensure, or the way we do it is that we try to focus, and we focus a lot on the analytics bit of it. We try to understand that when it's an established market, so there are certain markets where we are there for a longer period of time. Over there we see that, how the product has been selling, and we try to make sure that our inventory levels, because inventory levels we need to not only just manage at our company end, but at our stockist, distributors, retailer, and then we also need to make sure that our product reaches in the freshest possible manner to the end consumer who is consuming our product. This is the most challenging job, I feel, which is there for not just my organization, but for every FMCG organization across. And the way we do it is by focusing and understanding that what are the typical requirement of that particular retailer, area, and everything. If we give you a short example, so maybe in the tier 2 cities or in the smaller places, we sell our chivda masala more because people have time over there to make chivda at home during Diwali. Okay. In places like Mumbai, we sell ready papad and ready achar more because people are not having those spaces and times where they will be able to make achar and papad at home and preserve it for the whole year. In places like Gujarat, we are selling sweet pickle more because that requirement is different. People like to have a little sweeter kind of food preference over there. So food is a very interesting category. We all know that, within every 40 kilometers, there are different food preferences. And we always need to be on the toe. We need to make sure that, every consumer who consumes our product, he feels that, he is, we are making sure that he is having a happy experience with every meal he has. And in a day, we all know how many times we eat, right? For that, we really need to make sure that the product is well managed and whatever precautions need to be done, understanding the different regions, understanding the consumer preferences, we do that and we ensure that the freshest of the product reaches to the end consumer. That I think that's a very important thing because food industry मध्ये तुम्ही जसं म्हणालात तसं पेरिशेबल प्रोडक्ट्स लोकांपर्यंत कधी कधी सणाच्या वेळेला डिमांड जास्त असतो and you are expecting a certain fall and it may happen or may not happen, but that's something. But is there I would add a little bit. So see,
we always at times only talk about the brighter side of the business. In this, it's not that, we don't have challenges. There are definitely challenges. At times, there are some products which we predict and they don't sell in that particular fashion, in that particular market. At times, there are products we feel that probably this market needs it, but after certain period of time, we understand that, it is not, it gets sold as we planned. At times, a competition does something better than what you have been doing, which we did not anticipate at times. So that is one part which we always need to consider while, what I would like to suggest all you guys is that, we at times only focus on the brighter side of the business, but it's also important to understand that, or what all challenges with what can come, Sometimes we only, when we want to grow, we only see that, what all outcomes can come and we ignore the challenges which can come along with it. So that is one thing which we have been doing also, which are helping us to reduce or maybe reach the freshest of the product to the consumer. Okay, so that was where kind of I talked about the risk management and how you deal with that. Okay, since we are running a little late, I was thinking की आपण ऑडियन्स मधून प्रश्न थोडे विचारायला घेऊया. आपल्याकडे थोडासा वेळ आहे, another 10 minutes. जर शक्य असेल कोणाला प्रश्न विचारण्याची इच्छा असेल आजच्या ह्या पॅनलला तर आपण प्लीज हात वरती करा. यू मे इंट्रोड्यूस युअरसेल्फ अँड देन गो अहेड. आपण मुद्दाम या सगळ्याच सेशन्सचं साधारण पॅटर्न असा ठेवलाय. अदरवाईज नाही तर असं होतं की स्टेजवरनं स्पीकर्स बोलतात पण तुम्ही जे आलेले आहात ऐकायला त्यांचं कम्युनिकेशन होत नाही. सो त्यासाठी प्रत्येक सेशनमध्ये जे जे सहभागी होणार आहेत त्यांच्याशी तुम्हाला कम्युनिकेट करता येणार आहे. सो प्रश्न जितके जास्त विचाराल तितकं चांगलं. सो प्रश्न तयार ठेवायला हरकत नाही. आत्ता ज्यांना प्रश्न विचारायचा आहे हात वर करा, माईक तुमच्याकडे येईल. नमस्कार, मी राहुल निळे ठाण्यावरून आलोय. माझा प्रश्न लाउडर बोला. हॅलो. लाउडर या. येस, माझा प्रश्न सरांना आहे. सरांनी फार सॉरी डॉक्टर रोहित साने यांना माझा प्रश्न आहे की मी आता जसं तुम्ही सांगितलं की मी नवीन बिझनेसमॅन आहे. मी माझ्या व्यवसायामध्ये सिस्टम्स प्रोसेस सेट करण्यामध्ये माझा पूर्ण सध्या फोकस आहे. कारण मला बऱ्यापैकी कळलं आहे की जोपर्यंत आपण ह्याच्यावर काम करत नाही आपण पुढे जाऊ शकत नाही. सो दिवस रात्र आता सध्या ह्याच्यावरच काम करतोय. तर सरांनी जसं सांगितलं की एकदम चॉकडाऊन करून प्रत्येक ॲस्पेक्ट कसा असायला पाहिजे ते आपलं क्लिअर असायला पाहिजे. तर त्याच्यावर सर काही फॉर्मॅट्स वगैरे तुमच्याकडे आहेत का, तुम्ही शेअर करू शकाल का? हो, नक्की करू शकतो. किंवा ना फॉर्मॅट असं काही नाही आहे, सिम्पल साधी गोष्ट आहे. वेन एव्हर वी क्रिएट अ सिस्टम यू हॅव टू चॉक डाऊन द स्क्वेअर ऑफ विथ दीज 4 डॉट्स की सिस्टीमच्या आतमध्ये काय काय आहे. म्हणजे व्हॉट टू डू इज व्हेरी इम्पॉर्टंट ॲज अ सिस्टम, बट बियॉन्ड दॅट, बियॉन्ड व्हॉट टू डू, द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज व्हॉट नॉट टू डू. सो त्या स्क्वेअरमध्ये काय येत नाही हे सांगणं खूप गरजेचं आहे वेन एव्हर यू चॉक डाऊन एनी सिस्टम. सो द फॉर्मॅट्स आर व्हेरी क्लिअर की कोणासाठी करतोय, कशासाठी करतोय, का करावं, कशाला करावं, ऑल दोज हू, व्हाय, व्हेअर, व्हॉट, हे सगळ्या जर गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या आणि इफ ॲट ऑल यू कॅन अँसर दोज थिंग्स फॉर युअर सेल्फ, द सिस्टम इज डन. सर्वात इम्पॉर्टंट असेल की जेव्हा मी लिहितो की हे ह्या व्यक्तीसाठी आहे तेव्हा हे सुद्धा लिहायला हवं की हे ह्या व्यक्तींसाठी नाही आहे. दॅट मेक्स इट मोर क्लिअर. कारण का बऱ्याच वेळेस आपण जे लिहिलेलं असतं ते लिहिलेलं असताना आपला माइंडसेट एक असतो, पण वाचणारा व्यक्ती जो असतो तो त्याच्या माइंडसेटने वाचत असतो. सो वाचताना ऐकताना इंटरप्रिटेशन्स वेगळे होऊ शकतात. ते इंटरप्रिटेशन्स वेगळे न होण्यासाठी काय हे ह्याच्यात इन्क्लुडेड नाही, हे कोणासाठी नाही, हे का कोणासाठी करू नये, हे जर गोष्टी स्पेसिफाय झालेल्या असतील तर त्याच्यातून नवीन प्रॉडक्ट सुद्धा निघतो की ह्यांच्यासाठी हे नाहीये म्हटलं की त्यांच्यासाठी काहीतरी काढायला हवं. ॲज वेल एज हा प्रॉडक्ट एवढा स्ट्रॉंग बनून जातो की आपल्याला फोकस आणि कम्युनिकेशन करणं त्याच्या पुढची जी स्टेज असणार आहे ते सुद्धा त्याच्यातून सोपी होऊन जाते. ग्रेट सर, थँक्यू सो मच. थँक्यू. थँक्यू. एनिवन एल्स? Yeah, my name is Vishal Sanghvi. I am an Innovation and Business Accelerator. My question about the online and offline business development. So as you are in a food processing, so whether offline marketing distribution will be much helper
to, connect the grassroots level culture. We have India different state, but when you choose the offline distribution, that local distributor will connect properly with their culture, what is the trend, and when we go for the online, it is really much expensive. So I want to understand about your point of view, which is the best way to the, market business development. So, see, if you look at last decade or so, disruptions are happening everywhere, and it is also going to happen in the existing industry of food processing also, and it is already happening. Yes, there is going to be consumption online also, offline also, but in my view, the future of all the disruption is going to be a hybrid model only. We also need to understand that, we are a country of 150 billion people now, not really, right? Yeah, 140. So, there are different needs of different consumers. There are different consumers at different places. So, maybe a person today who is sitting here in Mumbai, working from his office, has a different challenges from a person who is sitting in Kolhapur and doing his own business from a small shop. We need to understand that what are the kind of consumer we are addressing, and accordingly, we need to plan our strategy. I don't know if it would be right to say, but recently in Shark Tank, we are seeing the kind of innovations which people are coming up with. But that does not mean if a particular brand is doing good in online, then online is the only future. Or if there is particular brand who is doing offline, only offline is a future. It all depends on what is the kind of gap you are able to identify, what are the challenges you are ready to take for your business, and you want to grow. So I feel that it is, and the future according to me is going to be hybrid. So when a business grows, it cannot say that, I am only offline strong or online strong. I need to be there where the consumer is there. And the consumer is going to be there in the multiple places. Yes, please. नमस्कार. सगळ्यात पहिलं तर उत्तर मॅम थँक्यू सो मच तुम्हाला ह्या अपॉर्च्युनिटीसाठी. माझं नाव आशिष शिंदे, मी ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीला बिलॉंग करतो. माझा एक प्रश्न माधवबाग आणि इवन रामबंधूसाठी सुद्धा सेम आहे. जसं आमच्या लाडके भरत सरांनी सांगितलं की ॲडव्हर्टायझिंग किती क्रिएटिव्ह आणि वेगळं असू शकतं, त्याच पद्धतीने जेव्हा वेन इट कम्स टू ब्रँड्स तेव्हा ते ॲडव्हर्टायझिंग असतं, बिकॉज तिकडे ह्यूज बजेट्स असतात, त्या लेवलवरती काम केलं जातं. जेव्हा ते इंडियन SMEसाठी किंवा MSMEसाठी आपण म्हणतो तेव्हा ते मार्केटिंग असतं. आणि त्यामध्ये पण जेव्हा दोन प्रकार येतात की एक तुमचं ROI ड्रिव्हन मार्केटिंग असतं की जिकडे तुम्ही ₹1 खर्च करता तुम्हाला ₹2-3 रिटर्न्स येतात, आणि ॲट द सेम टाईम दुसराही एक असतं की जिकडे तुम्हाला ब्रँडिंगवरती खर्च करायचा आहे, तुम्हाला PR डेव्हलप करायचं आहे, जेणेकरून तुमच्या कस्टमरपर्यंत एक चांगली इमेज जाते, तुम्ही एक ट्रस्ट फॅक्टर गेन करता. जेव्हा माधवबाग आणि रामबंधूंना ब्रँडिंग आणि मार्केटिंगमधून ब्रेक थ्रू मिळाला त्यावेळेस तुमचा माइंडसेट काय होता, आणि त्याबद्दल जर तुम्ही काही सांगू शकाल तर इट विल बी ग्रेट. थँक्यू. परत एकदा प्रश्न, परत एकदा क्रिस्प मध्ये शेवटचं वाक्य काय होतं? माझं प्रश्न असा आहे की जेव्हा आपण मार्केटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे बघितलं, जेव्हा तो एक ब्रेक थ्रू मिळाला आपल्याला, तर त्यावेळेस तुमचं माइंडसेट काय होतं मार्केटिंगकडे बघण्याचं? म्हणजे बरेच मीडियम्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर तुम्ही काय प्रॅक्टिस केली? ओके, मार्केटिंगकडे बघण्याचा दृष्टिकोन नेहमी पॉझिटिव्हच असायला पाहिजे. कारण का माझ्यानुसार मार्केटिंग म्हणजे काय तर कम्युनिकेशन. मी काय करतोय, मी घरात बसून काय करतोय, जोपर्यंत मी बाहेरच्यांना कम्युनिकेट करणार नाही तोपर्यंत माझ्या घरी गेस्ट येणार नाहीत. जर मी घरात आहे हे मी कम्युनिकेट केलं नाही तर लोकांना कळणार नाही की मी बेल वाजवू की नको. So obviously whatever we are doing inside, we should be able to communicate it outside. If we don't communicate that, you will never succeed. So at the end of the day, जरी आपण कुठलाही बिझनेस बघितला तर सगळ्या बिझनेसेसना मार्केटिंग कम्युनिकेशन हे खूप गरजेचं आहे आणि त्याला पॉझिटिव्हलीच बघायला हवं. येणारे बरेच वेळेस आपल्याला सांगितलं जातं की कुठल्याही बिझनेसला सुरुवातीला मार्केटिंग लागतं, नंतर मार्केटिंगची गरज नसते वगैरे वगैरे. बट व्हॉट आय बिलीव्ह इज मार्केटिंग अशी एक गोष्ट आहे की जोपर्यंत बिझनेस जगणार आहे तोपर्यंत मार्केटिंगची गरज लागणार आहे. आता हे मार्केटिंग आपण कुठल्या प्रकारे करतो, जसं आता माधवबागमध्ये जर बघितलं तर आपलं 70% जे आपल्याला पेशंट्स येतात दे कम फ्रॉम वर्ड ऑफ माउथ, बट दॅट इज ऑल्सो अ काइंड ऑफ मार्केटिंग.
We can invest on those activities, we can invest on those pillars which improve the word of mouth, but at the end of the day that is marketing. मी कशा प्रकारे कम्युनिकेट करतो, कोणाला करतो, कसं करतो इज गोइंग टू बी व्हेरी इम्पॉर्टंट. पण मार्केटिंग शिवाय जग नाही हे सत्य आहे आणि आपल्याला आज नाही तर उद्या आपल्याला पटवावं लागणारच आहे. सो नो डाऊट अबाउट इट. So, I think so, he has very well summed up the question. It is very important का है ना, I mean, why do we want to do marketing, understanding that bit. कधी ना म्हणजे brand building करायची, पण का करायची brand building? You need to understand that you know what you want to communicate and to whom you want to communicate. कोणत्याही ब्रँडला आहे ना फक्त मार्केटिंग करून ब्रेक थ्रू मिळतो अशी गोष्ट नाही आहे. I mean, you guys have been probably seeing so many advertisements on TV and तुम्ही ना कधी जर का नीट विचार कराल तर ना मागच्या 3 वर्षात अशा भरपूर ब्रँड आहे जे तुम्ही कदाचित टीव्हीवर बघितले असतील आणि आज त्यांचे सर्व्हिसेस आहे नाही. सो आय थिंक सो इट इज नॉट जस्ट काय ना फक्त आहे ना तुम्ही खर्च केला दॅट मीन्स यू आर गोइंग टू बी अ सक्सेसफुल कंपनी और अ सक्सेसफुल प्रोडक्ट. इफ यू हैव सक्सेसफुल प्रोडक्ट देन यू नीड टू डू मार्केटिंग इज द फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट लेसन. आणि मार्केटिंग जसं मीन ॲज ही ऑल्सो मेन्शन का वर्ड ऑफ माउथ किंवा जे मी ना माझ्या बोलण्याच्या ह्याच्यात सांगितलं होतं का इंटरनल मार्केटिंग. सो इट ऑल डिपेंड्स अपॉन हाऊ यू बिहेव इन युअर ऑर्गनायझेशन विथ युअर स्टेक होल्डर्स. ऑल्सो डिफाइन्स हाऊ यू विल बी ग्रोइंग युअर बिझनेस इन फ्युचर अँड what are the kind of people who will associate with you while you grow the business. So I hope म्हणजे it answers your question. एक प्रश्न मला विचारायचा आहे रामबंधूसाठी. आम्ही नवीन उद्योजक आहोत, आम्हाला माधुरी दीक्षित काय परवडत नाही, तुम्हाला परवडते, मग आम्ही काय केलं पाहिजे? मॅम जसं मी म्हटलं ना मीन सो जेव्हा आम्ही सुरुवात केली ती आम्ही पण एका दुकानातनं केली ती तर तेव्हा आम्हालाही ना म्हणजे वी नेव्हर थॉट दॅट अ स्टेज विल कम वेअर इन अ जर्नी ऑफ वन शॉप विल रीच टू मोर देन 2 lakh stores. A journey of one city will reach to let's say maybe 15 different states in India and also selling abroad. तर it's a very continuous process. I mean तुमचं जसं मी म्हटलं म्हणजे बोलताना आय मेन्शन का this is your product. Tomorrow doing such kind of activities is only going to help you grow and not probably a brand ambassador. Maybe there will be a time where you know in future people would want to come to you rather than you would have to go to them because I'm sure the kind of activities you are doing. So I feel that at an early stage of any business one should only focus on doing right things for the right consumer in a right way rather than focusing on how one should spend on the advertising or spend money on it. First, word of mouth is going to help you grow and later on as your business grow, I am sure you will be having surplus money where you can spend on advertising and reach it to the wider audience who will benefit from your offerings. खरं तर रोहित सरांना विचारायचंय की महाराष्ट्र बिझनेस कॉन्क्लेव्ह आज इथे होत आहे, याची गरज किती आहे असं मीच प्रश्न तुम्हाला विचारते, तुम्हाला वाटतंय? भयंकर गरज आहे. कारण का जसं थर्ड क्वेश्चन होता तुमचा अबाउट नेटवर्किंग, नेटवर्किंग शिवाय काही होऊ शकत नाही. म्हणजे मी हे का सांगू शकतो बिकॉज मी माझ्या शाळेच्या लाईफमध्ये जे होतो तो ॲब्सल्युटली इंट्रोवर्ट होतो. मी अशा एवढ्या लोकांसमोर कधीही कोणाच्या समोरही जायचो नाही. सो अशा स्थितीतून मी आज या स्थितीत आहे. तेव्हा आय कॅन अंडरस्टँड हाऊ मच इम्पॉर्टंट इज नेटवर्किंग. कारण का जोपर्यंत आपण नेटवर्क करत नाही, जोपर्यंत आपण लोकांशी जाऊन स्वतःहून बोलत नाही, तोपर्यंत आपल्याला पुढचा रस्ता चांगला दिसतच नाही. आपले रस्ते ब्लॉक झाले जर सारखे जेव्हा जेव्हा आपल्याला फील होतं तेव्हा एकच रस्ता असतो, नेटवर्किंग. बाहेर जाऊया, बोलूया, लोकांशी भेटूया. ती जर गोष्ट केली तर आपल्याला पुढचे रस्ते आपोआप दिसायला सुरुवात होते. सो नेटवर्किंग शिवाय रस्ता नाही. अँड दिस इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ हॅव्हिंग दिस थिंग डन. Okay, so we want to give time to the audience as well. And can one more? Yes, there's a question. You want to ask? सर नमस्कार, माझं नाव डॉक्टर अक्षय झोडगे आणि मी उत्तरा मॅम दिव्यांगांसाठी दुसरी पिढी आम्ही काम करत आहे. सर माझा प्रश्न राठी सरांना आणि साने सरांना कोलॅबोरेटेड आहे, म्हणजे उत्तर दोघांकडनंही अपेक्षित आहे. सर्व्हिस ओरिएंटेड इंडस्ट्री जनरली B2B पोर्टल म्हणण्यापेक्षा प्रोफेशनलवरती डिपेंडन्सी वाढते.
जेव्हा डॉक्टर ॲम्प्युटेशन करतो तेव्हा पेशंट आमच्यापर्यंत येतो, तसं कार्डियाक फोकस करताना तुम्ही B2C मॉडेलवरती जास्त काम केलेलं दिसतंय. आणि त्याच संदर्भात राठी सरांना तोच प्रश्न की डायरेक्ट सेल्स म्हणजे B2C प्रमोट करताना तुम्ही म्हणजे B2B मॉडेल आणि B2C या दोघांमध्ये काय आम्हाला सल्ला देऊ इच्छितो, म्हणजे सांगाल की कशा पद्धतीने काय याचे काही टप्पे ठरलेले आहेत की या म्हणजे जसं तुम्ही सांगितलं सुरुवात करताना तुम्ही माउथ टू माउथ पब्लिसिटीने सुरुवात करा, त्यानंतर मग एका वेळेस तुम्ही B2B किंवा आणि मग B2C असं काही त्याचं गणित आहे का? See, I'll tell you का ना, I feel का every product, every brand ती जितकी नॅरो फोकस, आय थिंक तो भरत सरनी बोलता बोलता एकदा बोललो होता का वी रिअली नीड टू नो की हु इज आवर ऑडियन्स. रामबंधू एज अ ब्रँड इज अ प्युअर B2C ब्रँड. वी आर अ मास ब्रँड. म्हणजे उद्या जाऊन मे बी ना आम्ही जर का लेट्स से एखादी गोष्ट आहे ना हॉटेलमध्ये विकायला प्रयत्न केली तर ती विकणार नाही असं नाही आहे. इनफॅक्ट वी आर सेलिंग टू हॉटेल्स ऑल्सो. बट ॲज अन ऑर्गनायझेशन आर मेजॉरिटी ऑफ सेल्स कम फ्रॉम आर एंड कन्झ्युमर्स. वन नीड्स टू आयडेंटिफाय काय ना आपल्याला कोणत्या सेक्टरमध्ये गॅप दिसते. आय फील दॅट इन टुडेज वर्ल्ड अँड मे बी इवन वेन द बिझनेस स्टार्टेड ना एव्हरी सेक्टर इज डिफिकल्ट अँड एव्हरी सेक्टर हॅज अन अपॉर्च्युनिटी. इट इज बोथ वे. म्हणजे ना तुम्हाला जर का वाटत असेल काय ना लुकिंग ॲट युअर एक्सपिरियन्स, लुकिंग ॲट युअर कॉन्टॅक्ट्स, लुकिंग ॲट युअर मे बी केपेबिलिटीज, इफ यू फील का यू आर एबल टू ॲड्रेस अ पर्टिक्युलर मार्केट तर आहे ना तो मार्केट केला पाहिजे. रामबंधू एज अ ब्रँड इट वॉज ऑलवेज have always been a consumer brand. So we decided that opportunity is there everywhere, but we said that we want to narrow our focus and make sure that we reach to B2C consumers only. But that does not mean that B2B is a difficult market or it's not a potential market. The way people are eating nowadays outside, we understand that this is itself a very big potential. But I feel that for an organization or a brand, it is very difficult to have your hands on both the things and not do justice on either of them. So we have to have a little narrow focus because itself I feel the opportunity is very big for whatever segment one decides to grow in. Speaking about Madhav Bagh, as you rightly said, Madhav Bagh is basically a B2B brand. माधव बागने आजपर्यंत डॉक्टरांना शिकवून डॉक्टरांना इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न केला आणि ज्यांनी छान सर्व्हिसेस दिल्या कारणाने पेशंट्सने जास्तीत जास्त माधव बागला B2C ब्रँड बनवलेला आहे. पण थोडक्यात माधव बागचे जे काही प्रोटोकॉल्स, ट्रीटमेंट, डिझाईन जे सगळे आपण बनवलेलं आहे ते ह्या कारणाने बनवलेलं आहे की आपल्याला डॉक्टरांना आपल्याला जास्तीत जास्त पॉवरफुल करायचं आहे. कारण का नेहमी प्रश्न हा असतो की मी जेव्हा माधव बागची सुरुवात केली 2006 मध्ये तेव्हा माझं युद्ध होतं त्या हृदयरोगाशी आणि हृदयरोगाच्या विरुद्ध युद्ध जेव्हा होतं तेव्हा मला हे क्लिअर माहिती होतं की एक रोहित साने इनफ नाही पडणार. मी उद्या गेलो तर हे सगळं युद्ध बंद नाही झालं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला लढायचं आहे जोपर्यंत या देशातून हृदयरोग पूर्ण गायब होत नाही तोपर्यंत माधव बाग लढणार आहे. इन दिस केस व्हॉट हॅपन्स इज की जर एकटा रोहित साने फक्त करत बसला तर द स्टोरी विल नेव्हर एंड. मला हे पाहिजे की एका रोहित सानेला तुम्ही कुठेही बघणार नाही. कदाचित कोणाकोणाला आजच कळलं असेल की मी माधव बागचा फाउंडर आहे. माझा चेहरा कुठेही नसतो. माझ्यासाठी इम्पॉर्टंट असतं माझ्यासारखे 10,000 डॉक्टर निर्माण करणे जे जास्तीत जास्त पेशंट्सना अजून सपोर्ट करून त्यांना इम्प्रूव्ह करतील. कारण का हे सगळं माधव बाग या नावासाठी नाही तर हृदयरोगाला संपवण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे आणि ते केल्याशिवाय कदाचित मी सुद्धा इकडनं जाणार नाही. थँक्यू व्हेरी मच. जसं ह्या सगळ्यांच्या बोलण्यातून पण आलं की ब्रँड बिल्डिंग, वेदर इट इज सिस्टम्स, सेटिंग अप द सिस्टम्स, पण ह्या सगळ्यामध्ये जसं आता तुम्ही म्हणालात तसं एक आपला सक्सेसर व्यवस्थित तयार करता येणं हा पण प्रत्येक व्यवसायाचा मला वाटतं एक फार मोठी जबाबदारी असते. कारण एका लेवलला केवळ तुम्ही ब्रँड तयार करून होत नाही, तो ब्रँड पुढे नेणं पण खूप महत्त्वाचं असतं आणि सो द ट्रेनिंग अँड एव्हरीथिंग बिकम्स अ पार्ट ऑफ इट ॲज सच. कॅन वी टेक वन क्वेश्चन ऑर नो? सो ओके, देयर इज समवन हू इज आस्किंग. लास्ट ठीक आहे.
So my question to Ram Bandhu, for hello, is now clear. My question to Mr. Ram Bandhu sir, for an MSME who is working always under the finance constraint, how he can build a brand slowly and gradually with the minimum cost, offline, online, and how? Can you suggest some ways? मिनिमम कॉस्ट मध्ये ब्रँड कसं काय बिल्ड करता Yeah, येईल yeah. फॉर अ स्मॉलर कंपनी, राईट? Yeah. For MSME particularly. So sir, I'll tell you, I mean, I won't acclaim that today we are a big brand, but I'll talk about the early days when my parents, my father, my cousin brother, how they ensured that, we take that step and probably grow our business. So start is always through word of mouth only and the way you deal with person, I mean. So when we appointed our distributors in the early days, when the brand was not that popular, when the products were not that known, we promised them one thing. We told them that probably we will not give you the highest sales in business, but we will definitely give you the best service. We will make sure that if any product is returned from the good, we'll make sure that we'll take those products as early as possible. We'll make sure that, all the small steps, I mean, if there is anything requirement as per market, we'll try to do that. So doing these kind of things, so whichever are our stakeholders know, doing things with them only help for one particular stage. Now, how do you spend money in the early days? If I talk about that part, I mean, how do you advertise? So you always need to go slow on it. Advertising is something which does not give you immediate result. You need to, and it is not something which you can do in a short term and then you probably leave it. You should at least have a 3 to 5 year horizon. You need to know that today if you are making, let's say, 100 rupee profit, then, and you are ready to spend, let's say this year 20 rupees on advertising, plan that, are you ready to also spend 25 next year and maybe 30 next year? If you don't have that long-term horizon, what will happen is that suddenly you advertise for one particular year or one particular period and then people forget about it, ki, "Arey yaar, this brand was even existence in market." So advertising only makes impact when you are regularly there in front of consumer. If you are away from them, then there are chances that they might miss out. So while deciding what you want to advertise and when you want to advertise, you need to do it in a phased manner. You should be in no rush to, want to be or advertise something. Understand how much you are able to spend, when you are able to spend, and how much you are able to spend sustainably, I mean. So your advertising should not affect your any other operational cost. Because at times, when company spends too much on advertising, then that is the first cost which they always try to avoid to make sure that the other cost, because most of the other costs are something which we cannot avoid in business, but advertising is something which we can at least prolong at times. So my suggestion would be that you don't be in rush to just advertise, just make sure that your product, your service, your efforts, they are continuously done in a best possible manner, and slowly, whatever is your budget, there are many different options in which to reach to your right audience. Not necessarily Madhuri Dixit or being on TV is the only option. In retail, I mean, when a new brand starts, we tell them कि बाबा पहले तो तुम retail में है ना पोस्टर लगाओ, जब तुम पोस्टर लगाने के बाद में है ना और पैसा आएगा तो रिटेलर में बोर्ड लगाओ, तुम रिटेलर में, because over there the customer is there. एक बार तुम्हारे पास बोर्ड आने के लिए पैसा आया तो then understand which are your strong markets, you advertise over there. When your markets are growing, then you advertise on a state level, then on a national level. So that is what I would suggest to you, sir. So just to add to your question, solution from my side, अकॉर्डिंग टू मी ना ब्रँड बनवायला पैसे जास्त कधीच लागत नाहीत. माझ्या अनुसार ब्रँड इज नथिंग एल्स बट अ प्रॉमिस. जे प्रॉमिस आपण दिलेलं आहे ते प्रॉमिस 100% काय 110% जर मी त्याला डिलिव्हरी दिली त्या प्रॉमिसची, तर आपोआप त्या व्यक्तीच्या डोक्यात तो ब्रँड झाला, आपोआप वर्ड ऑफ माउथ होणार, तो दुसऱ्याला सांगणार, दुसरा येईल. कन्सिस्टंटली मी जर माझे प्रॉमिसेस डिलिव्हर करत राहिलो बाय गिव्हिंग समथिंग व्हॅल्यू ॲड ओव्हर दॅट प्रॉमिस, ब्रँड आपोआप क्रिएट होतो. म्हणून तुमच्या सेल्स जो तुम्ही केलेला आहे त्या सेल्सला डिलिव्हरी देताना 100% काय 110% द्या, आपोआप ब्रँड होत जाईल. सो दॅट इज मे बी द मोस्ट इझिएस्ट वे दॅट यू कॅन गो अहेड विथ. थँक्यू व्हेरी मच. ऑडियन्सला प्रश्न विचारण्यासाठी अजूनही ऑपॉर्च्युनिटीज आहेत, कारण आपण दुसऱ्या पॅनलकडे आता लवकरच वळणार आहोत. सो डॉक्टर, सॉरी,
Yeah, so we'll just deal with that a little later, कारण आपल्याला एक सेकंड पॅनेल रेडी आहे आपलं. सो डॉक्टर रोहित साने, आनंद राठी आणि उत्तरा. ज्यांना या सेशन मधले प्रश्न विचारायचे होते आणि विचारता आले नाहीत त्यांनी प्रश्न आमच्याकडे पाठवा. मिती ग्रुपचा नंबर तुमच्याकडे आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. कोणाला प्रश्न आहे तेही लिहा आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्यापर्यंत यांच्याकडून पोहोचवायची जबाबदारी आमची. Okay. So on that promise, let us end this panel, and I would like to invite the next panel. So thank you very much for all the panelists.